प्रज्ञाताईंचं वय जास्त काही नाही, पण त्यांच्यावरती जबाबदारी पडली ती यशस्वीपणे त्यांनी सांभाळलेली आहे, समर्थपणे सांभाळलेली आहे आणि मुलांचं पण संगोपन त्या करतात आणि त्याचबरोबर त्यांचा राजकीय वारसा अतिशय चांगल्या प्रकारे पुढे नेण्याचा प्रयत्न त्या करतात। आता अशा प्रकारचं काम करत असताना जर असा कोणी भ्याड हल्ला करत असेल तर ते पूर्णपणे निषेधार्ह आहे। प्रत्येकाचं संरक्षण करणं ही राज्य सरकारची जबाबदारी असते, पोलीस खात्याची जबाबदारी असते आणि लोकप्रतिनिधी एखादा खासदार एखादा आमदार लोकप्रतिनिधी तर जवळपास 25 ते 30 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करत असतो खासदार आणि आमदार 5 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करत असतो। अशा वेळेस मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी तातडीनं लक्ष घातलं पाहिजे। गृहमंत्री या नात्याने देवेंद्रजींनी माहिती घेऊन ताबडतोब त्यांना बंदोबस्त दिला पाहिजे। कोण ह्याच्या मागचा मास्टर माइंड आहे तोही त्या ठिकाणी शोधून काढला पाहिजे आणि त्याला कडक शासन झालं पाहिजे की जेणेकरून समाजामध्ये एक मेसेज गेला पाहिजे की बाबा असं जर आपण केलं तर आपल्याला कठोर शिक्षा होऊ शकते। कायदा हातामध्ये घेण्याचा प्रयत्न कुणी करता कामा नये हे पण माझं स्पष्ट मत आहे। असेच आणखी व्हिडिओ आणि बातम्यांसाठी डाउनलोड करा दिव्य मराठी ॲप।